नमस्ते सर्वांना. आज आपण परत एक स्पेशल रेसिपी बनवणार आहे. रेसिपी तर सोयाबीनची आहे, पण त्या सोयाबीनच्या नंतर जे वड लागेल ना त्यामुळे ती रेसिपी एकदम चटपटीत वाटते आणि तोंडाला पाणी सुटतं. तर आपण आज बनवणार आहे. कोणती रेसिपी बनवणार आहे ते आपण जे माणसं बनवणार आहेत ना त्यांनाच विचारूया. आणि इकडे काय माहिले की काय तिकडे चौकशी करताय, काय बोलता काय तिकडे? मला विचारते छास पिऊन झाला काय? छास पिते तू? छास पिते. आणि प्रश्न माझा काय, आज कोणती रेसिपी आपली? सोयाबीन मंचुरियन. सोयाबीन मंचुरियन. सोयाबीनची भाजी म्हणाले की कोणाला आवडते तर कोणाला नाही आवडत, पण जर त्याला मंचुरियन शब्द लागला ना तर माझ्या काय कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. तर तुला आवडेल की नाही सोयाबीन मंचुरियन? आणि आज स्पेशल तर रेसिपी पण स्पेशल आहे आणि ताई बनवणार आहे म्हणते अजून स्पेशल होणार आहे. आणि तुम्ही तुमच्या मम्मीला, पप्पांना, बहिणींना, भावांना छास देता की नाही पियाला? दुपारचा छास पिला पाहिजे की नाही मम्मी? दाखव तुझा छास. झाला पण पिऊन. तू बोलता बोलता पियाली. असं एक एक ग्लास छास पियायचा तुम्ही. जेवल्यानंतर मीच द्यायचं. हो. नमस्ते. आज मी सोयाबीन मंचुरियन बनवते आहे. त्याचं साहित्य आहे ना ताईने काढलंय, ते आता तुम्हाला ताई सांगेल किती किती घेतलंय ते. हे सोयाबीन आहे, 100 ग्रॅम सोयाबीन आहे, पाण्यात भिजवून ठेवलेले 15. आणि ते स्वच्छ धुवून आहे ना असे पाणी काढून घेतलेले. म्हणजे फक्त पाण्यात असे टाकायचे, भिजवायचे आणि वरती काढायचे आणि पाणी असं दाबून काढून टाकायचं. पाण्यात आणि भिजवून घ्यायचे. ठेवलेले अर्धा तास तरी. नॉर्मल पाण्यामध्ये ठेवले तर अर्धा तास. त्याला गरम लवकर पाहिजे असतील तर गरम पाण्यात ठेवायचे. ते 15 मिनिटात होते. म्हणजे सोक करून ठेवलेलं त्याला आपण. ठेवायचे. आणि मग नंतर ते पिळून काढायचे त्याचे काय. असे पाणी काढून टाकायचं दाबून, असं हाताने असं दाबून पाणी काढून टाकायचं आणि अशी घ्यायची. हे 3 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, 2 चमचा मैदा, मीठ आपल्या चवीप्रमाणे, हे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची पावडर 1 चमचा, हे 1 चमचा विनेगर आहे, हे 5-6 पाकळ्या लसूण आहेत बारीक चिरून घेतली, हे 1 कांदा आहे आणि हा 1 मोठा शिमला मिरची आहे, हे 1 चमचा सॉस, सोया सॉस, ब्लॅक सोया सॉस आणि रेड चिली सॉस 1 चमचा, आणि कांद्याची पात आहे. आणि आपल्याला तेल आहे तळण्यासाठी. एक प्रश्न आहे मला, ही कांद्याची पात आहे ना, तर हा कांदा त्याचाच आहे का? तो त्याचाच कांदा. म्हणजे तो वेगळा कांदा पण नाही घेतलाय, नाही, कांद्याच्या पातीचाच कांदा घेतलाय. तू वेगळा घेतला ना तर एक मोठा घ्यायचा असा, त्याचेच आहे ना 4-5 घेतले तरी चालतात. आता हे इन्ग्रेडियंट्स बघितले ना आपण, आता सर्व मिक्स करून घेऊया सोयाबीन मध्ये सर्व. हे लाल मिरची पावडर, मसाला, हे कॉर्नफ्लोअर, मीठ टाकलं आणि इथे आपली दिल बघा, दिल आपली टायमावर आली. बघताय पहिलं दरवाजा बंद आहे काय उघडा येते? दरवाजा बंद आहे बघा. तिला जायचं असेल बाहेर. हे आपल्याला आता तेलामध्ये फ्राय करायचे. तेलामध्ये असं वाटतंय ते मासे पोहतात आहेत बारीक बारीक. आता हे बुडबुड येत आहेत ना, बबल्स येतात ना, ते जातात. हा, पहिले जास्त होतं, आता कमी झाले. आता कमी झाले बघ. कमी झाले बघ. आणि तुझ्या झाडाला जरा कडक कडक लागतं का ताई? हा, सर्व त्याच्यात झाऱ्यात काढून घे. कुरकुरीत झाले. यात असे नाही तुम्ही फ्राय केले नाही, असे खाल्ले तरी चालेल पापडासारखे जेवताना. सुरुवातीला टाकले असे बबल्स येतात. हे जास्त आहेत ना? हे जास्त आहे, ते आता कमी कमी होत आले. हे बघा आपलं हे सेकंड बॅच. तेल टाकलं, लसूण, कांदा, शिमला मिरची, कांद्याची पात अर्धी टाकते, नंतर टाकते. हे रेड चिली सॉस 1 चमचा, सोया सॉस, टोमॅटो सॉस, हे 1 चमचा विनेगर, थोडंसं मीठ टाकायचं. जी रेसिपी झाली एकदम सोपी आहे. हे मिक्स झालं की झालं. घरच्या साहित्यामध्ये आणि एकदम सोपी रेसिपी आहे आपली. आता वरतून ताई
म्हणजे कसं थोडं क्रंची लागतं मग नंतर. झाली शुभांगी कीर हॉटेल मधली दुसरी प्लेट रेडी आहे. बघूनच पाणी सुटतं तोंडाला. पहिला ते त्याला खायला दे, त्यांच्यावर तोंडाला पाणी सुटत असेल ना. मग एकदम मस्त. हॉटेलमध्ये आपण मी तर स्पेशली असे मंचुरियन आयटमच खायला जातो कधी पण. ते बुफे सिस्टम असते ना ताई. आज कढई नाही मागायला पाहिजे, कारण आज कढईमध्ये थोडेसे आहे आणि या डिश मध्ये जास्त आहे. नाही उलट कढईमध्ये काढून खायला मजा येईल. अच्छा, ते सगळं सांग. आणि मी जसं बुफे सिस्टम मध्ये म्हणतोय, तुम्हाला पण तसं असेल का सांगा. बुफे सिस्टम मध्ये असे जे स्टार्टर आयटम असतात ना, माझ्या प्लेटमध्ये जास्त तेच असतात. ताई तुझ्या पण पहिले ताई असेच खाते. हे खाते, मग ताई आईस्क्रीमवर उड्या मारते. आणि केक. लाईफ मध्ये काटा इज इम्पॉर्टंट ताई. काटे होणं इम्पॉर्टंट आहे, नाही तर खाणार कसं माणूस. हा तेच ना. एकदम भारी टेस्ट आली आहे. सर्व संपवून टाकते. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला झूम करून दाखवतो मी. आता बघा, हे आपलं मंचुरियन बघा, सिंगल पीस. वा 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 वा. ह्याच्या शिमला मिरची नाही, पण आता ही रेसिपी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. बाबा, 1 किंवा 2 किंवा 3 फोड मध्ये माणूस पूर्ण जेवून जाईल. आणि असं वाटतं चावतच राहावं तोंडामध्ये. ते खातच नाही पाहिजे. खातच राहावं असं वाटतं. टेस्ट आली आहे. पण ते क्रंची सुद्धा वाटतं ते मध्ये मध्ये, ते फ्राय केल्यामुळे ना क्रंची चव येते. आणि ती मंचुरियनची जशी चव असते ना, प्रत्येक चव ते बाहेर बाईट मध्ये येते. एकच तुकडा चावलाय, पण मी त्याला 10 वेळा चावतोय. चावून टेस्ट येते. चावत राहिला ना की त्याची अजून टेस्ट वाढते एकदम. सोयाबीनची भाजी बनवली तर मंचुरियन तर नक्कीच बनवायला पाहिजे आतापासून. एकदम रेसिपी भारी झाली आहे. आणि ही बनवण्यासारखी रेसिपी झाली. छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना, पार्टीमध्ये, घरी, बाहेर, कुठे पण बनवा ही रेसिपी. ही ताईची रेसिपी आहे, ताईने बनवली आज. ताईला बोललो काहीतरी तू आली आहे ना, तर तू काहीतरी रेसिपी बनवून दाखव अशी चांगली वाटली. ही रेसिपी, अशी रेसिपी खूप चांगली झाली आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि ताईने रेसिपी कशी बनवली, कशी वाटली तुम्हाला रेसिपी, ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.